स्वागत झालं। एक सूत्रधारे मंडळाच्या माध्यमातून बरेच प्रेक्षक वर्ग पाठीमागे थांबले। पुढे जे प्रेक्षक वर्ग बघाय सर्वांना नंबर दिले जेणेकरून आलेली लोक सुद्धा आपला कार्यक्रम पाहिला आहे। सर्वांनी थोडंसं सहकार्य करा, आपलीच लोक आहेत, आपली घरा पाहिला आहे। बघा मंडळाच्या कार्यकर्त्यांना थोडंसं सहकार्य करा। गणेश वंदन झालं, नमन कलेची सुरुवात होते। हा गण कसा असावा, पौराणिक वचन अध्यात्मिक गण सादर करतोय। कोकण कलामंच मुंबई सहर्ष सविनय सादर करत आहोत पौराणिक गणनाट्य। गणेशाचा विकट अवतार अर्थात कामासूर दैत्याचा वध। कामासूर दैत्याचा वध सारांश ज्याला नराची पत्नी हुंडा तिचे पवित्र श्री विष्णूने भंग केले होते। याचा बदला घेण्यासाठी त्याचा पुत्र कामासूर दैत्याने शिवशंकराची उपासना करून पंचाक्षरी मंत्राने भगवान महादेवांकडून अखंड त्रैलोक्यामध्ये अमरत्वाचं वरदान प्राप्त करून घेतलं। यानंतर विष्णुपुरी ब्रह्मपुरी गावी स्मरणोत्तर हा कामासूर दैत्य गर्वाने फार मोठा झालाय। दैत्य स्वातंत्र्य
मी या साऱ्या त्रिकंडामध्ये भ्रमण करतच असतो. नारायण नारायण सर्व देव दानव आज माझी पूजा अर्चा करू लागले आहे. नारायण नारायण असे मत राहू नका. अजून देवांचा राजा इंद्र कैलासपती महादेव यांचा पराक्रम पाहिला नाही. त्यावर विजय मिळवशील तेव्हाच या साऱ्या त्रिकंडाचा स्वामी होशील. नारायण नारायण काय म्हणे देवांचा राजा इंद्र तो तर ऐश्वरा महाच बोलतोय. त्याला सुद्धा माझा ताज बनवणार आहे. आणि कैलासपती शिवशंभू त्यांच्या स्वराने अमर झालो आहे. नारदा तू वाचील या कामासुराचा परत सुद्धा माझी चर्चा करू लागशील. नारायण नारायण कामसुरा मी या साऱ्या त्रिकंडामध्ये भ्रमण करून प्राणी मात्रांना सावध करण्याचं काम करत असतो. परंतु तुझा भल्यासाठी आलो होतो. येतोच मी. नारायण नारायण